नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय झी 24 तास आणि हितगुज या आमच्या खास कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. हितगुजमध्ये आपण दररोज विविध आरोग्यविषयक चर्चा करत असतो आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन त्यावर घेत असतो. आज आपण हितगुजमध्ये चर्चा करणार आहोत अशाच एका महत्वाच्या विषयावर. विषय आहे IVF वंध्यत्व आणि आयुर्वेद या विषयावर. आणि या बाबतीत चर्चा करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत या विषयातले तज्ज्ञ वैद्य विनेश नगरे. चर्चेला आपण सुरुवात करण्यापूर्वी सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार आणि स्वागत हितगुजमध्ये. सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. वैद्य विनेश चंद्रकांत नगरे हे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. पुण्यामधल्या सुप्रसिद्ध अशा टिळक आयुर्वेद महाविद्यालयातून आयुर्वेदातील MS स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी घेतलेली. गेली 18 वर्ष ते पुणे आणि मुंबई इथे रुग्णांना सेवा देतात. स्त्रियांमधील विविध शस्त्रक्रियांमध्ये ते पारंगत आहेत. तसंच या शस्त्रक्रिया टाळण्यासाठी उपयुक्त अशा विविध आयुर्वेद उपचारांबाबत ते सतत संशोधन करत असतात. स्त्रियांमधील वंध्यत्वाबरोबरच पुरुषांमधील वंध्यत्वाच्या विविध कारणांचा वेध घेऊन त्याबद्दल ते सतत संशोधन करत असतात. फक्त भारतातीलच नव्हे तर परदेशातील सुद्धा अनेक रुग्णांना त्यांनी उपचाराबाबत मार्गदर्शन केलेले आहे. अपत्य प्राप्तीसाठी आयुर्वेदातले विविध उपचार तसंच उत्तर बस्ती या विशेष पंचकर्मात त्यांनी प्रावीण्य प्राप्त केले. तेव्हा लगेचच आपण IVF वंध्यत्व आणि आयुर्वेद या विषयावर चर्चेला सुरुवात करूया आणि वैद्य विनेश नगरे यांच्याबरोबर त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेऊया. सर, सगळ्यात पहिला प्रश्न मला आपल्याला विचारायचा, पुरुषांमध्ये जेव्हा बीजदोषामुळे IVFची वेळ येते तेव्हा आयुर्वेदाचा नेमका फायदा कसा होऊ शकतो? बेसिकली पुरुषांच्या बीजदोषामुळे नक्की काय काय प्रॉब्लेम येतात ह्याचा आपण विचार केला पाहिजे. मॉडर्ननुसार जर विचार करायचा म्हटलं तर सगळ्यात पहिलं अझुस्पर्मिया म्हणजे शुक्राणूंचा अभाव दिसतो. दुसरं आहे ऑलिगोझुस्पर्मिया म्हणजे शुक्राणूंची अल्पता दिसते. अभाव म्हणजे झिरो स्पर्म काउंट, अल्पता म्हणजे साधारणपणे 1 मिलियन 2 मिलियन 10 मिलियन काउंट साधारणपणे असतो. आता WHOच्या नॉर्मनुसार 12 मिलियन काउंट नॉर्मल मानला जातो. कधी कधी रचनात्मक दोष असतात म्हणजे ते टेलमध्ये किंवा हेडमध्ये डिफेक्ट असतात. तर कधी कधी असं होतं की क्षमता कमी असते म्हणजे काउंट चांगला आहे पण मोटिलिटी म्हणजे क्षमता कमी असते. आता ह्या दोन्ही गोष्टी का मोजल्या जातात? एक तर स्त्रियांमध्ये एक बीज पुरतं तर पुरुषांमध्ये मिलियन्समध्ये मोजतात म्हणजे लाखोंमध्ये मोजले जातात. याचं कारण ते बीज जेव्हा एंटर करतात योनिभागामध्ये तेव्हा एंटर केल्यानंतर ते बीजवाही नलिकेपर्यंत पोचावे लागतात. त्यातली संख्या उत्तम नसेल तर ते पुढे जाण्यामध्ये बरेच ठार होतात. क्षमता चांगली नसेल तर पुढे जाऊ शकत नाहीत. क्षमता 4 प्रकारे मोजली जाते: उत्तम पुढे जाणारे, हळू पुढे जाणारे, पुढे जाऊ न शकणारे आणि अगदी डेड स्पर्म. आता याच्यामध्ये उत्तम पुढे जाणारे स्पर्म्स हे कमीत कमी 30% असावे असं मानलं जातं. बऱ्याच जणांमध्ये असं असतं की काउंट चांगला असतो पण मोटिलिटी चांगली नसते. आता ह्याचा विचार आयुर्वेदृष्ट्या कसं करायचा तर एक छोटं सूत्र आपण विचारात घेऊ. शुक्रम सौम्यम आर्तम अग्नेयम. शुक्र सौम्य म्हणजे काय? तर पुरुषांचं शुक्र हे सौम्य गुणधर्माचं असतं. शरीर थोडं उष्ण जरी असलं तरी अतिउष्ण असून चालत नाही. मग या काउंटवर काय फरक पडतो? मी बऱ्याच वेळा पेशंट आमच्याकडे जेव्हा येतात रिपोर्ट घेऊन की डॉक्टर हा काउंट कमी आहे, मोटिलिटी कमी आहे, आम्ही तो रिपोर्ट थोडा बाजूला सारतो आणि बघतो की या पुरुषाच्या शरीरामध्ये सौम्यता आहे का आणि ही सौम्यता शुक्राला उपयोगी पडते का. मग हे सौम्यता का कमी पडते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धावपळीचं, सतत दगदगीचं त्यांचं जे काही जीवनशैली असते, रात्री उशिरापर्यंत जागणं असतं, कधी कधी खाण्यामध्ये उष्ण पदार्थ तिखट खायची आवड असते, चमचमीत खातात, मिठाचा आहार जास्त किंवा वरडं मीठ घेणं, फरसाण घेणं असा आहार असतो. कधी कधी चहा कॉफी जास्त होत असतानाच ताण मानसिक जास्त असतो. म्हणजे कुठून तरी शरीराची सौम्यता नष्ट होते, एक तर आहारातनं होते, जीवनशैलीतनं होते किंवा आलेल्या मानसिक ताणामुळे होते. मग अशा वेळेस ह्या सर्व ताणामुळे जेव्हा सौम्यता नष्ट व्हायला लागते त्याचा परिणाम शरीरावर होतो. आयुर्वेदामध्ये असं म्हणतात की शरीराचे धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. 7 धातूंचं काम काय? तर गर्भोत्पादश्च धातूनाम श्रेष्ठ कर्म क्रमात स्मृतम. गर्भाचे उत्पादन करणे मग त्यासाठी बीज निर्मिती करणे. मग आपण हा विचार करायला लागतो की या सगळ्या ताणाचा सौम्यता नष्ट झाल्यामुळे कुठल्या धातूवर परिणाम झाला. एक उदाहरण सांगतो, आमच्याकडे पेशंट आला 0.1 मिलियन काउंट होता, नंतर तो 8 मिलियनपर्यंत गेला मॉडर्न सायन्समुळे, पण पुढे काय सरके ना. मग त्याला सांगितलं की तुमचं IVF करायला लागेल विथ डोनर सिमेन, म्हणजे दुसऱ्या पुरुषाचं बीज घ्यायला लागेल. तो एकदम ताणामध्ये आला आणि म्हणाला की आता कसं करणार, असं करून तर चालणार नाही, आम्हाला हे नको आहे. मग काय करावं लागेल? सगळ्यात पहिलं आम्ही म्हणलं हे रिपोर्ट बाजूला ठेवा, आपण काय करूयात, शरीरामध्ये नक्की काय गडबड झाली ते पाहूयात. मग प्रकृती पाहिली, आत्ताचं जीवनशैली पाहिली, हे सगळं पाहिल्यानंतर कळलं की वजन जवळपास 100 टेकलेलं. रिपोर्टमध्ये फायब्रॉसिस इन टेस्टिस असं आलं होतं, म्हणजे मांस धातूमध्ये दृष्टी, मेद धातूमध्ये दृष्टी, कारण मेद अतिरिक्त वाढलेला. मग ह्या धातूंच्या दृष्टीमुळे शुक्रापर्यंत पोषण पोचत नाही. मग अशा वेळेस हे पोषण चांगलं पोचावं म्हणून काय करायला लागेल? तर मेद धातूमध्ये दृष्टी, मांसामध्ये दृष्टी दूर करायला लागेल. मग तशा प्रकारची ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर हळूहळू फरक पडायला लागला. जवळपास 1.5 वर्ष ट्रीटमेंट केल्यानंतर 0.1 मिलियनचा अकाउंट 36 मिलियनपर्यंत गेला, मोटिलिटी 84% गेली आणि प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह नॅचरली आली. पण यावेळेस काय केलं नक्की?
तर रिपोर्टकडे न पाहता पहिल्यांदा त्याचं जे निदान आहे ते संपूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने केलं गेलं आणि धातूंचा विचार करून पुढे गेलं तर मात्र पुरुषांमध्ये चांगला फरक पडतो. सेम तसंच एका पेशंटमध्ये मोटिलिटी कमी असताना त्याचा मानसिक ताण आणि सतत प्रेशर, म्हणजे प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे म्हणून सतत बॉस प्रेशर टाकायचे, त्यातनं त्याला अगदी अस्वस्थता होऊन गेली. मग रात्रभर जागणार, मग काम करणार, मग झोप लागू नये म्हणून कॉफी जास्त पिणार, 7-8 कॉफी व्हायच्या, या सगळ्यांचं प्रमाण निश्चित केलं. कॉफी कमी करून त्याच्याऐवजी त्याला ज्यूस प्यायला लावले, इतर गोष्टी करायला लावल्या, जीवनशैली नॉर्मल करून रात्रीचं काम पहाटे उठून करायला लावलं, प्रेशर आपोआप कमी झालं आणि तसं केल्यामुळे सौम्यता जेव्हा निर्माण झाली आपोआप त्या बीजामध्ये उत्तमता निर्माण झाली. आणि मग पुरुषाचा दोष असला तरीसुद्धा त्या बीज दोषावर उपचार करता येतात, फक्त डायग्नोसिस किंवा निदान हे आयुर्वेदिक पद्धतीने करायला लागतं. ठीक सर, AMH व्हॅल्यू म्हणजे ती कमी आहे म्हणून अनेक वेळा IVF करायला सांगितलं जातं, तर नेमका आयुर्वेदाचा दृष्टिकोन यामध्ये काय आहे? AMH म्हणजे अँटी मुलेरियन हार्मोन. मॉडर्न सायन्समध्ये याचा विचार का करतात याचं कारण AMH व्हॅल्यू कशी आहे याच्यावरनं बीजांडकोश स्त्रीमधला किती प्रकारे बीज निर्माण करणार आहे हे कळतं, म्हणजे किती प्रमाणात करणार आहे. AMH व्हॅल्यू कमी जास्त होत असते, साधारणपणे पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या पेशंटमध्ये AMH व्हॅल्यू वाढलेली दिसते कारण खूप बीजांड तयार होतात पण ती छोटी छोटी असतात, त्याचा उपयोग नसतोच. तर IVF करलेल्या पेशंटमध्ये जेव्हा IVF वारंवार व्हायला लागतं तेव्हा असं दिसतं की अरे बीज निर्मिती क्षमता कमी झाली आहे, 0.28, 0.90 अशी व्हॅल्यू दिसते. मग असं असेल तर IVF होईल का नाही होईल, करेल किंवा सक्सेस मिळेल की नाही असं कळतं. IVF केल्यानंतर सक्सेस मिळाला आणि प्रेग्नन्सी राहिली अशी पर्सेंटेज किती? साधारणपणे 25%. पण प्रेग्नन्सी 9 महिन्यापर्यंत गेली असं पर्सेंटेज किती? तर ते 5-10% असतं. तर IVFमध्ये सक्सेस मोठ्या प्रमाणात मिळतो असं नसतं, तर तो प्रमाण डिलिव्हरी किती जणांची झाली ह्याच्यावर पाहायला लागतं. मग हा विचार आपण कुठून मांडणार? आयुर्वेदामध्ये जे मागाशी आपण सूत्र पाहिलं की शुक्रम सौम्यम आर्तम अग्नियम, आर्तम अग्नियम म्हणजे स्त्री बीजामधला अग्नी काय काम करतो ह्याच्यावर विचार केला पाहिजे. AMH व्हॅल्यूचा विचार करताना आपण काय करतो? जाठर अग्नी म्हणजे पोटात काम करणार अग्नी, मग धातूअग्नी जो 7 धातूंना उत्तम करतो आणि सगळ्यात शेवटी बीजाला निर्माण करणारा अग्नी. स्त्रीच्या शरीरात 3 प्रकारे अग्नी काम करतो. ह्या अग्नीचं काम उत्तम असेल तर AMH व्हॅल्यू नॉर्मल राहते, प्रेग्नन्सी चांगली राहते. आणि AMH व्हॅल्यू कमी जरी असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण ट्रीटमेंट करू शकतो कारण 0.28 ml जे व्हॅल्यू असणारी AMH व्हॅल्यू असणारी पेशंट प्रेग्नन्सी नॉर्मल राहू शकते आम्ही पाहिलेलं आहे. याचं कारण AMH व्हॅल्यू ही कमी जास्त होत असते. बरेच पेशंट रिपोर्ट आमच्याकडे घेऊन येतात, सांगतात डॉक्टर 0.90 व्हॅल्यू होती, वाढणार नाही, आता काहीतरी करा असं डॉक्टरांनी सांगितलं आणि वर्षभराने ती 1.67 झाली, ही कशी झाली? तेवढं आता तुमच्या ॲलोपॅथी डॉक्टरांना तुम्ही विचारू शकता की कशी झाली, कारण ही बदलू शकते हे आम्हाला माहिती आहे. याचं कारण शरीराची जी स्थिती असते त्यानुसार त्याचा परिणाम थेट बीजावर होत असतो. ही रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणजे एका शरीरातनं दुसरं शरीर निर्माण करणारी सिस्टीम. अशा वेळेस शरीरात जे काही घडेल त्याचा परिणाम या सिस्टीमवर होणार आणि असं असताना ह्याचा परिणाम AMH वर देखील होणार. शरीर चांगलं काम करायला लागलं की त्याचा परिणाम आर्तम अग्नियम उत्तम अग्नी निर्माण होतो, बीज चांगलं निर्माण होतं, प्रेग्नन्सीला फारसा प्रॉब्लेम येत नाही. मग अशा वेळेस जाठर अग्नीवर काम करणारी औषधं, धातूअग्नीवर काम करणारी औषधं पहिल्यांदा द्यायला लागतात. स्त्री बीजावर काम करणारं एकही औषध सुरुवातीला वापरून चालत नाही. पहिले 4-5 महिने असं काम केल्यानंतर असं दिसलं की सगळं चांगलं चाललंय की मग बीजावर काम करणारे औषध वापरायचे. तसं केलं की AMH व्हॅल्यू कमी असताना देखील रिझल्ट मिळतो, फक्त त्यासाठी थोडासा धीर धरावा लागतो. ओके सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, एंडोमेट्रिसिस किंवा इतर आजार असतात तर त्याचा नेमका गर्भाशयावर काय प्रतिकूल परिणाम दिसतो आणि यावर आयुर्वेदामध्ये कसा विचार केलाय? एंडोमेट्रिओसिस म्हणजे एंडोमेट्री म्हणजे बेसिकली गर्भाशयाचं अस्तर. एंडोमेट्रिओसिस म्हणजे गर्भाशयाच्या अस्तराला आली सूज. आता ही सूज जर आली तर काय घडतं? नॉर्मली एंडोमेट्रियम डेव्हलप झाल्यानंतर त्यात गर्भरुजावा अशी अपेक्षा असते, मग त्याची वाढ 9 महिने होते. जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर अस्तर बाहेर पडतं पाळीवाट्या आणि ते निघून जातं. पण त्या अस्तराला सूज आली तर ती पसरते आणि गर्भाशय, बीजवाही नलिका, बीजांडकोश त्याच्याही पलीकडे जाऊन पोटामध्ये आतडे, ब्लॅडर म्हणजे मूत्राशयाची पिशवी, रेक्टम म्हणजे शौचाची पिशवी, या सगळ्यांना ते त्रास देऊ शकतं, तिथलं वातावरण खराब करतं. त्यामुळे होतं असं की बीज निर्मिती पण अडकू शकते, त्यात हिमरेजिक सिस्ट होऊ शकतात, गर्भाशयाला सूज आल्यामुळे तिथे गाठी होऊ शकतात, आतड्याला सूज आली की त्याचा प्रॉब्लेम येतो, लघवीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. ह्या सगळ्या सूजेमुळे जर वातावरण खराब असेल तर गर्भासाठी ज्या आवश्यकता गोष्टी असतात की बीज निर्मिती व्हायला पाहिजे, अस्तर त्यामध्ये बीज रुजलं पाहिजे आणि मग गर्भाची वाढ व्हायला पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टी अवघड जातात. अशा वेळेस एंडोमेट्रिसिससाठी मॉडर्नमध्ये त्याला सप्रेस करणार म्हणजे दाबून टाकणारं एक इंजेक्शन दिलं जातं लुप्राइड नावाचं, तसं करून तात्पुरती सूज कमी करून पुढे जातात. आयुर्वेदिकदृष्ट्या जर विचार केला तर आपण एक चित्र पाहिलं आत्ता ज्यामध्ये दिसतं की सूज बऱ्यापैकी पसरलेली आहे. आयुर्वेदामध्ये 2 प्रकारचे व्याधी वर्णन केलेत, एक रक्तपित्ताचं तिरक्या वेगाने रक्ताचं वहन व्हायला लागलं तर काय होतं ते, आणि दुसरं विसर्प
ज्यामध्ये बारीक बारीक फुटकड्या सगळ्या शरीरभरी यायला लागतात. तर या दोन व्याधीमधली औषधं जर या एंडोमेट्रिसिसमध्ये वापरली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो असं दिसतं. म्हणजे थोडक्यात एंडोमेट्रिसिसचा एंडोमेट्रिसिस म्हणून विचार न करता झालेल्या पॅथॉलॉजीचा म्हणजे झालेल्या गोष्टीचा विचार हा आयुर्वेददृष्ट्या जर केला तर विसर्प किंवा रक्तपित्त तिर्यक असा विचार दिसतो आणि त्याच्यावरची औषधं वापरली की चांगला फरक पडतो. आता एंडोमेट्रिसिस होतो का ह्याचं मूळ निदान कोणालाच माहीत नाही, पण आपण जे पाहिले त्यानुसार आपण एक वाक्प्रचार नेहमी वापरतो पित्त खवळतं. याचं कारण सतत मानसिक त्रास होत असेल, प्रेशर येत असेल तर पित्त खवळायला लागतं. मानसिक त्रासामुळे शरीरातलं पित्त इतकं खवळतं की रक्ताला दूषित करतं आणि मग त्याचा परिणाम ह्याच्यावर होतो. त्यामुळं आम्ही नेहमी सांगतो पेशंटला सुरुवातीला सगळ्यात पहिलं छंद जोपासायला सुरुवात करा. घरातलं वातावरण कसं आहे त्याचं काउन्सिलिंग करायला लागतं. बेसिकली एंडोमेट्रिसिस किंवा अडेनोमायसिसच्या पेशंटचं काउन्सिलिंग खूप करायला लागतं, त्याच्यावर नक्की मानसिक ताण का आलं आहे पाहायला लागतं. आणि हे केल्यानंतर मग औषध सुरू करून मग रक्तपित्तातली औषधं स्किनसाठी वापरलेली औषधं याच्यामध्ये, कारण मांसात त्वचा षट्चे असं म्हणतात, सहा प्रकारची त्वचा असते जी चेहऱ्यावरची पहिली असते शेवटची अस्तराची असते असं मानलं जातं, असे त्याच्यावरची औषध दिली की फरक पडायला लागतो. म्हणजे अगदी क्रिटिकलमधल्या पेशंटसुद्धा 4 ते 5 महिन्यात रिझल्ट आलेले दिसतात. फक्त त्यासाठी एंडोमेट्रिसचा विचार आयुर्वेददृष्ट्या करायला हवा. ओके सर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बरेच वेळा बीजवाही नलिका किंवा ट्यूब ब्लॉक आहे म्हणून IVF करायला सांगतात, तर याविषयी काय सांगाल? नेमकी चिकित्सा आयुर्वेदामध्ये कशी केली जाते आणि हे कसे उपाय असतात? बीजवाही नलिकामध्ये अडथळा आहे म्हणून IVF केलं जातं. याचं कारण बीजांडकोशात जेव्हा बीज निर्मिती होते आणि ते वहन करून बीजवाही नलिकेमध्ये आणलं जातं तेव्हा पुरुष बीज तिथे जाऊन संयुक्त होतं, मग गर्भ तयार होतो, भ्रूण तयार झाल्यानंतर तो मग गर्भाशयातून रुजतो. आता जर बीजवाही नलिका अडकलेली असेल, ती बंद असेल, तर मात्र स्त्री बीज आणि पुरुष बीज संयुक्त होऊ शकत नाही. अशा वेळेस IVF हा एकच पर्याय उपलब्ध राहतो. पण मग IVF करूनसुद्धा पुढे जाता येत नाही, मग काय करायचं? किंवा IVF केलं आहे पण एम्ब्रियो इम्प्लांट होत नाही, मग काय करणार? अशा वेळेस आयुर्वेदचा एक छोटासा विचार नेहमी लक्षात ठेवावा लागतो. आयुर्वेद म्हणतं योनी ही त्र्यावर्ता योनी आहे. त्र्यावर्ता म्हणजे 3 आवर्त असलेली. म्हणजे कसं? तर योनी भाग, गर्भाशय मुख, गर्भाशय, बीजवाही नलिका आणि बीजांडकोश हे सर्वजण एकच आहेत, ह्याला वेगळं काढता येणार नाही. याचं कारण ही त्र्यावर्ता योनी आहे. याचा अर्थ या सगळ्यांमधली पेशी एकच आहे. ट्यूबल ब्लॉक झाला याचा अर्थ त्याची सूज इतर ठिकाणी थोडीशी गेलेली आहे, आपण त्याचा विचार केला पाहिजे. बरेच वेळा लॅप्रोस्कोपी करून ट्यूबल ब्लॉक काढला जातो किंवा ट्यूबल ब्लॉक न काढता प्रेग्नन्सीसाठी ट्राय केला जातो आणि मग एम्ब्रियो इम्प्लांट होत नाही IVFमध्ये, मग अशा वेळेस ही सूज कमी करण्यासाठी प्रयत्न करा जातो. आपण जर शांतपणे जर ट्रीटमेंट करायला सुरुवात केली, ट्यूबल ब्लॉक ट्यूबरक्युलोसिसमुळे झाला आहे का, म्हणजे TBमुळे झाला आहे का, एंडोमेट्रिसिसमुळे झाला आहे का, काही लोकल योनिभागातला जंतुसंसर्ग तिथंपर्यंत गेला आहे म्हणून झाला आहे का, शरीरातल्या इतर व्याधींमुळे ट्यूबल ब्लॉक झाला, हे पहिल्यांदा पाहायला लागतं. कारण निदान करताना ते कसं घडत गेलं ह्याचा विचार करायला लागतो. हे करताना त्याचं कारण जर कळालं तर मग त्या कारणानुसार उपचार करणं सुरू करणं शक्य असतं. मग त्यामध्ये पिचू करणं, योनी पिचू करणं, योनी धावन करणं, जेणेकरून योनी भागातला संसर्ग कमी होईल, गर्भाशय मुखात संसर्ग कमी होईल. गर्भाशयात जर काही सूज असेल आणि ती सूज तिकडे बीजवाही नलिकेकडे गेली असेल तर गर्भाशयासाठी देखील मग उत्तरबस्ती करता येतो. हाच उत्तरबस्ती ट्यूबल ब्लॉकवर देखील चांगला उपयोग होतो. आपण क्षार तेलाची उत्तरबस्ती करतो ज्याच्यामध्ये ते ट्यूबल ब्लॉक लवकर कमी होऊ शकतो. मग औषध वापरताना काय करणार? मगाशी सांगितलेला विचार, मांसात त्वचा षट्च, म्हणजे त्वचा ही सगळीकडे सहज सेम असेल तर ट्यूबल ब्लॉक होताना ती त्वचा लॉक झाली, मग अशा वेळेस त्वचेवर काम करणारी औषधं वापरायची पोटातनं, प्लस मांसजतेला उत्तमता यावी म्हणून मांसप्रधान औषधं वापरायची, मांसपाचक औषधं वापरायची. त्याच्या जोडीला बस्ती करून शरीरातले दोष कमी करायचे जेणेकरून मांसधातूपर्यंत जाणारं अन्नरस हा उत्तम जाईल आणि मग त्याच्यापुढे बीजावर काम करणारी औषधं. असं सगळं झाल्यानंतर गर्भाशयाचा रिस्पॉन्स चांगला व्हायला लागतो, हळूहळू ट्यूबल ब्लॉक कमी होतात. जवळपास वर्षभराची ट्रीटमेंट केली तर उत्तरबस्ती, योनी पिचू, योनी धावन ह्या सगळ्या गोष्टींमुळे वर्षभरात ट्यूबल ब्लॉक निघू शकतो आणि निघाल्यानंतर प्राकृतिक प्रेग्नन्सी शक्य असते. प्रत्येक वेळेस त्यासाठी IVFच करायला लागेल असं अजिबात नसतं. कदाचित IVF करावं लागलं तरी जर आपल्याला सूज कमी करता आली तर त्या IVFमध्ये एम्ब्रियो इम्प्लांट होण्याचे चान्सेस खूप चांगले वाढतात आणि अशा वेळेस IVF किंवा नॅचरल प्रेग्नन्सी पॉसिबल असते. अच्छा सर, बरेचदा गर्भाशयामध्ये दोष असल्यामुळे IVF करायला सांगितलं जातं, तर आयुर्वेदानुसार ह्या सगळ्याचा विचार नेमका कसा केला जातो? खरं तर मला ह्याविषयी एक विशेष वाटलं की IVF हे एक आधुनिक तंत्रज्ञान आहे, वंध्यत्वासाठी एक जे वरदान ठरत आहे आणि आपण आयुर्वेद आणि IVFची सांगड घालून आजचा खरं तर हा विषय करतोय, त्यामुळे गर्भाशयात दोष असल्यावर IVF जेव्हा करायला सांगतात त्याकडे आयुर्वेद नेमकं कशा पद्धतीनं पाहतं? बऱ्याचदा असं घडतं की गर्भाशयात दोष आहे
त्याच्यामुळे आय व्ही एफ करतात. त्याचं कारण इम्प्लांटेशन नॅचरली शक्य नसतं, म्हणजे मगाशी आपण जे पाहिलं की त्यावर तर युनिमध्ये असलेले दोष, मग वेगवेगळ्या दोषांमुळे आय व्ही एफ केलं जातं. बरेच वेळा असं असतं की गर्भाशयात गाठी असतात आणि त्या गाठीमुळे ते भ्रूण लवकर इम्प्लांटच होत नाही नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये. मग अशा वेळेस मॉडर्न सायन्समध्ये प्रोजेस्टेरॉन सपोर्ट द्या, इतर गोष्टी सपोर्ट द्या आणि मग त्यांनी प्रेग्नन्सी राहायचा प्रयत्न केला जातो. आयुर्वेदृष्ट्या काय विचार करतात, गर्भाशयात गाठ झाली आहे तर ती गाठ नक्की कुठल्या गोष्टीमुळे झाली. दुसरी गोष्ट, मांसधातूमध्ये जर काही घट्टपणा आला असेल तर मांसाचा खरं पाक झाला असं म्हणतात, म्हणजे मांसधातूनंतर मेदधातू उत्पन्न व्हायला पाहिजे, हे नॅचरल टेंडन्सी. पण मांसाचा खरं पाक झाला तर मात्र गर्भाशयात गाठ होऊ शकते असं एक वर्णन ग्रंथात दिसतं. मग अशा मांसाचा खरं पाक झाल्यानंतर काय विचार करावा ह्याचं एक वर्णन वेगळं आयुर्वेदात दिलेलं आहे. मग त्यानुसार औषध वापरायला लागतात. बरेच वेळा कांचना गुगुळसारखं औषध वापरायला लागतं. बृहत्क्रव्याद्रस हे जे गाठीवर काम करतं किंवा अग्नीवर पण काम करतं हे देखील वापरायला लागतं. बऱ्याचदा फायब्रॉडचा साईज हा 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त असतो, अशा वेळेस हिरक भस्मासारखं देखील औषध वापरलं जातं. बऱ्याचदा लोकांना शंका असते की हे भस्म खरंच प्युअर असतात का. हजारो वर्षांपासून ती बनवण्याची पद्धत अतिशय शास्त्रशुद्ध असल्यामुळे ही अतिशय चांगली भस्म एफडी अप्रूव्ड असतात आणि ही अतिशय चांगलं काम करतात. फक्त त्यासाठी त्या पेशंटची आत्ताची कंडिशन काय हे पाहायला लागतं. फायब्रॉइड कमी जर होत गेले, साधारणपणे 2 सेंटीमीटरपेक्षा जर ते कमी झाले तर प्रेग्नन्सी पॉसिबल असते. 3 सेंटीमीटरच्यापेक्षा जास्त मोठा फायब्रॉइड असेल तर साधारणपणे प्रेग्नन्सी लगेच ठेवू नये. याचं कारण फक्त फायब्रॉइड हा प्रॉब्लेम नसतो तर त्याच्यामुळे आलेली गर्भाशयाची सूज ही त्या गर्भाला वाढीस पोषक नसते. सूक्ष्म केशप्रतिकाशा बीजरक्तवाहशिरा असं म्हटलं जातं. केसासारख्या रक्तवाहिन्या बीजापर्यंत रक्त वाहून नेतात, गर्भाशयम पूरयंती, गर्भाशयापर्यंत पाजर फोडल्यासारखे जातात. जर गर्भाशयात गाठ झाली तर हा पाजर फुटणं बंद होतं आणि गर्भाशयात येणारा रक्तस्राव हा तात्पुरता थांबवला जातो. म्हणजे गर्भधारणा होते पण जसंशी गर्भधारणा पुढे जाते आणि गर्भाशय विस्तारित व्हायला लागतो अशा वेळेस जो रक्तस्राव त्याला रक्तपोषक मिळाला पाहिजे ते पुरेसं रक्त न मिळाल्यामुळे साधारणपणे दुसऱ्या ट्रायमिस्टर म्हणजे 5व्या 6व्या महिन्यात गर्भाशय गर्भ सोडून देतं असं दिसतं. म्हणून गर्भाशयात दोष असेल तर सुरुवातीला तो दोष निर्हरण करणे, तो पूर्णपणे घालवणे आणि मग गर्भधारणा होणे हे अत्यंत आवश्यक असतं. ओके, म्हणजे आयुर्वेदामध्ये सुद्धा खरं तर यासाठी चिकित्सा आहे आणि याचा उपयोग आपण करता. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपली एक्सपर्टी ज्यामध्ये आहे ती म्हणजे उत्तर बस्ती आणि पंचकर्म, तर याचा आय व्ही एफ करणाऱ्या पेशंटला नेमका कसा फायदा होऊ शकतो. उत्तर बस्ती हे खरं म्हणजे आयुर्वेदामधलं एक वैशिष्ट्य सांगितलं पाहिजे. याचं कारण कुठलाही दोष असेल तर आपण ट्रीटमेंट कशी करावी हे वर्णन करताना सांगितलेलं आहे की पहिल्यांदा सार्वदेहिक चिकित्सा करावी. संपूर्ण शरीरात जे काही घडतं आहे त्याचा परिणाम गर्भाशयावर होतो, त्यामुळे ते पहिल्यांदा दूर करावं. हे केल्यानंतर शोधन चिकित्सा करावी, उरलेले दोष हे पंचकर्माने बाहेर काढावे. आता हे केल्यानंतर देखील आता गर्भाशयाचा जो प्रतिसाद आहे तो कमी पडतो आहे, किंवा ट्यूबल ब्लॉक आहे, किंवा ओव्हरीमध्ये प्रॉब्लेम, बीजांडकोशामध्ये प्रॉब्लेम आहे, मग आता कसं सोडवायचं. कारण शमन चिकित्सा पण देतो आहे, शोधन चिकित्सा पण देतो आहे, मग अशा वेळेस विशेष कर्म म्हणून उत्तरबस्तीचा उल्लेख येतो. उत्तरबस्ती मात्र तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा, हा तज्ज्ञ वैद्याकडून करून घ्यायची गोष्ट आहे. कारण उत्तरबस्ती ही थेट गर्भाशयाशी संबंधित आहे. उत्तरबस्तीमध्ये गर्भाशयाच्या आतमध्ये तेल किंवा तूप सोडलं जातं. हे पूर्णपणे निर्जंतुक सगळ्या गोष्टी करून आणि विशेष पद्धतीने सोडलं जातं. हे सोडल्यानंतर काय नक्की काम होतं. आता समजा तुमचा हात दुखायला लागला, तुम्ही काय करता, एखादी गोळी खाता ती पोटातनं काम करते आणि हाताला मलम लावता की ज्यामुळे ते मलम पण लवकर काम करतं. मग अशा वेळेस आपण हा विचार करतो की सार्वधिक चिकित्सा केली आहे, संपूर्ण शरीर चांगलं रिस्पॉन्ड करायला लागलं आहे, आता मी पंचकर्म पण केलं आहे, पंचकर्मामुळे शरीर शुद्ध झालं आहे आणि काय उरलं आहे बरं आता, तर त्या गर्भाशयाची ताकद वाढवणं, त्याला स्थिर करणं, त्याचं अस्त्र चांगलं तयार होणं, बीजांडकोशात उत्तम बीज निर्माण होणं, बीजांडकोशाबरोबरच बीजवाही नलिकेचा रिस्पॉन्स चांगला होणं. कारण तिथं बीज येणार, गर्भ राहणार, तो गर्भ पुढे सरकणार. बऱ्याच पेशंटमध्ये असं घडतं ट्यूबल ब्लॉक समोर दिसत नाही पण ट्यूबल प्रेग्नन्सी राहते, ट्यूबमध्ये प्रेग्नन्सी राहते, त्यावेळेस त्याचा रिस्पॉन्स चांगला नसतो. त्यामुळे त्या प्रतिसाद सगळ्यात चांगला होण्यासाठी उत्तरबस्तीचा वापर केला जातो. मग त्यात वेगवेगळ्या तेलांचा वापर केला जातो. एकतर क्षारतेल आहे, जे तिथलं क्षरण म्हणजे अडलेल्या गोष्टी दूर करण्यासाठी क्षारतेल वापरलं जातं. दुसरं आहे कासेसादी तेल, बीजांडकोशात बीजांड चांगलं वाढावं म्हणून कास्य तेल वापरलं जातं. गर्भाशयाचा विस्तार उत्तम व्हावा, त्यांनी रुजवून घ्यावं गर्भाला म्हणून कास्य तेल वापरलं जातं. एरंड तेल आहे, ते ट्यूबल ब्लॉकमध्ये वापरलं जातं. जीवनयादी तेल, जीवनीय तेल म्हणतात. जीवनीय म्हणजे उत्तम जीवन निर्माण करणारं, म्हणजे आपण मगाशी जे म्हटलं गर्भाशयाची क्षमता वाढवण्यासाठी केलं जातं. मग जीवनीय तेलामध्ये उपयोग पडतं. फलघृत आहे, काश्मीरी कुट्याची घृत आहे. वारंवार गर्भपात ज्या स्त्रियांना होतात त्यासाठी फलघृत, काश्मीरी कुट्याची घृत अतिशय उपयोगी पडतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग गर्भाला गर्भाशयामध्ये रुजण्यासाठी मदत करणं, गर्भधारणा होणं या सर्वांसाठी अत्यंत समर्पकतेने करता येतं.
ओके सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की बरेचदा पेशंट्सनी एकदा आय व्ही एफ केलेलं असतं किंवा वारंवार त्यांना आय व्ही एफ करावं लागतं, तर अशा पेशंटचा किंवा अशा रुग्णांचा आयुर्वेदामध्ये कसा विचार केला जातो? एकतर आय व्ही एफ जेव्हा करावं लागतं तेव्हा आय व्ही एफची बरीच कारणं असतात, जसं आपण आता पाहिलं त्या त्या कारणानुसार वेगळा विचार करावा लागतो. आता आय व्ही एफला पेशंट गेला म्हणजे काय करायचं असं नसतं. बऱ्याचदा पेशंटचं वय वाढलेलं असतं, म्हणजे समजा 40 पुढे वय गेलेलं आहे, आता नैसर्गिक गर्भधारण शक्य नाही, मग अशा वेळेस थोडं कंबाईन ट्रीटमेंट करता येते. म्हणजे काय, आय व्ही एफ करायचंच आहे पण थोडा थांबून. म्हणजे आय व्ही एफ कशामुळे फेल गेलं आहे ह्याचे कारण आपण नेहमी पाहतो की पेशंट सांगतात गर्भाशयाचं अस्तर उत्तम वाढलं नाही आणि त्यामुळे एम्ब्रियो रेडी आहे, फ्रीज केला आहे, पण तो इम्प्लांट करत नाही डॉक्टर, कारण एंडोमेट्रियम रेडी झालेलं. दुसरी गोष्ट, बीजांडकोशात बीजच डेव्हलप होत नाही, मगाशी आपण पाहिलं एएमएच व्हॅल्यू कमी असल्यामुळे ते वाढत नाही आहे. मग आता काय करणार, मग पेशंट थांबून राहिलेला असतो. अशा वेळेस आयुर्वेदचा जो विचार आहे की रस रक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र हे 7 धातू डेव्हलप होताना शेवटी बीज आठवत तयार होतं. सुश्रुताचार्यांच्या ग्रंथामध्ये असा उल्लेख सापडतो की ह्या सगळ्या गोष्टींना जवळपास वर्ष लागू शकतं. मग अशा वेळेस 2 आय व्ही एफमध्ये 1 गॅप घ्यावा, शांतपणे आयुर्वेदिक ट्रीटमेंट करावी, शरीराचं संपूर्ण बल वाढवावं. याचं कारण शरीराचं बल वाढलं नाही तर ते शरीर गर्भाशयामध्ये गर्भाची निर्मिती करणं, गर्भाला स्थिर करणं आणि 9 पूर्ण वाढून डिलिव्हर करणं हे करत नाही. अशा वेळेस हे सर्व गोष्टींसाठी जी स्थिरीकरण लागतं, जी स्थिरता लागते ती आयुर्वेददृष्ट्या मिळू शकते आणि तसे पेशंट आपण नेहमी ट्रीट करतो. म्हणजे पहिले 2 आय व्ही एफ फेल गेले आणि आता काहीच करता येणार नाही, मग करू का नको आय व्ही एफ असं म्हणणाऱ्या पेशंटला आपण वर्षभर गॅप देऊन जेव्हा शांतपणे ट्रीटमेंट केली, त्या पूर्वीच्या आय व्ही एफमध्ये जेव्हा एकच एम्ब्रियो तयार होत होता, इथे 4-4, 5-5 एम्ब्रियो चांगल्या क्वालिटीचे तयार झाले. नेहमी लक्षात ठेवा, आय व्ही एफमध्ये बारीक बारीक गोष्टी बघितल्या जातात की किती एग्ज तयार झाले, त्या एग्जमधून किती एम्ब्रियो तयार झाले, त्याची क्वालिटी काय. मग अशा वेळेस जास्त एम्ब्रियो चांगल्या क्वालिटीचे निर्माण होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, हे पहिलं. दुसरं, एम्ब्रियो जरी चांगले तयार झाले तरी ते एम्ब्रियो इम्प्लांट करताना अस्त्राची निर्मिती उत्तम व्हायला पाहिजे. मग ते अस्त्र कशावर अवलंबून असतं, गर्भाशयावर. गर्भाशय कशावर अवलंबून, शरीरावर. मग हे टप्प्याटप्प्याने जर ट्रीटमेंट चांगली केली तर अस्तर खूप चांगलं तयार होतं. म्हणजे दिसतं स्पष्ट रिपोर्टमध्ये की पूर्वी 8 तयार होणारं एंडोमेट्रियम हे 11 पर्यंत तयार झाले कुठलाही वेगळा सपोर्ट न घेता. आयुर्वेदाने ह्याचा सुद्धा विचार केलेला आहे, जर आय व्ही एफ फेल झालं तर आपण तिथे सुद्धा पर्याय आयुर्वेदाचा अवलंबू शकतो. सर, आज आपण आय व्ही एफ, वंध्यत्व आणि आयुर्वेद या विषयावर खूप छान सखोल मार्गदर्शन केलं. आज आपण हितगुजमध्ये आलात त्याबद्दल धन्यवाद, नमस्कार. आणि यानंतर हितगुजमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा झी 24 तास आणि रहा एक पाऊल पुढे.